आज आपण आलोय एका अशा ठिकाणी जिथे आल्यावर सिटीचा सगळा गोंधळ लिटरली मागे राहतो। आजकाल आपण सगळे इतके फास्ट लाईफमध्ये अडकलोय ना की शांतता म्हणजे काय, फ्रेश हवा म्हणजे काय हेच विसरून जातो। पण ही प्लेस खरंच वेगळी आहे। ना गोंगाट ना अल्कोहोल, फक्त निसर्ग, शांतता आणि एक चांगली वाईब। आम्ही निघालो एक ऑर्गॅनिक फार्म एक्सप्लोर करायला। तर हे आहे हाईडआउट फार्म। पहिल्यांदा आत गेलो तेव्हा जाणवलं इथलं वातावरण काही वेगळंच आहे, कारण आजूबाजूला पूर्ण ग्रीनरी, ऑर्गॅनिक फार्मिंग, ते पण मे महिन्यात जेव्हा तापमान 40 डिग्रीच्या वर असतं। आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे इथे आपण जे खातो त्यातलं बरंच काही इथंच उगवलं जातं। आता तुम्ही गेस करा इथे आम्हाला काय ब्रेकफास्ट दिला असेल। आम्ही खाल्लं इथल्याच झाडाला लागलेलं पपई, पूर्णपणे ऑर्गॅनिक। चला तर मग आपण ऑर्गॅनिक फार्मची भटकंती करूया। इथे सुरुवातच फ्रेश सुगंधाने होते, पुदिन्याच्या या छोट्या रोपापासून। आणि हे आहेत नागालँडचे ग्रँड क्यू पायनॅपल्स, आकाराने मोठे पण चवीला एकदम वेगळे। इथे फक्त फळं नाहीत, प्रत्येक कोपऱ्यात निसर्ग रंग भरतो। ही जास्वंदाची फुलं बघताय ना, इथं दिवसाला जवळपास 2000 जास्वंदाची फुलं फुलतात। ही झाडं फक्त उभी नाही आहेत, गेल्या 40 वर्षांची मेहनत जपून ठेवली। ऑर्गॅनिक फार्मिंग इथे फक्त कॉन्सेप्ट नाही, ही त्यांची रोजची लाईफस्टाईल आहे। हे बघा, बार्बाडोस चेरी छोट्या दिसतात पण खूप रेअर आहेत। अशी खूप फळं आहेत जे आपण सिटीमध्ये फक्त नावाने ऐकतो। आणि हे फणस जंगलात नॅचरली ग्रो झाल्यासारखे वाटतात। ही एका माणसाची जवळपास 40 वर्षाची मेहनत आहे। हे सगळं सुरू केलं हेमंत चाबरा यांनी। गेली 39 ते 40 वर्ष त्यांनी फक्त इथे झाडं नाही लावली, तर एक पूर्ण इकोसिस्टीम तयार केला। आणि जर तुम्हाला हे सगळं अनुभवायचं असेल तर इथे स्टेची सोयसुद्धा आहे। इथले रूम्स खूप कोझी, एस्थेटिक आणि कम्फर्टेबल आहेत। त्याच्यासोबत त्यांनी एक कोझी कॅफेसुद्धा सुरू केलं आहे, जिथे तुम्ही शांतपणे बसून इथली वाईब एन्जॉय करू शकता। आमच्यासाठी फक्त हा एक शूट नव्हता, तर थोडं स्लो होऊन निसर्गासोबत वेळ घालवायला एक एक्सपिरियन्स होता। जर तुम्हाला इथे यायचं असेल तर लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये आहे। बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया एका नवीन जागेसोबत। आणि हो, सिटीच्या गोंधळातून कधीकधी स्वतःसाठी बाहेर पडत जा। टेक केअर।